काय झाडी काय डोंगर, बापरे सर्वच मस्त आहे एकदम. गाईज येऊन पोचलो. हे बघा अलेक्झांडर हेरिटेज महल सारखा, राजा महाराजांसारखो आणि एसी फुल आणि खरंच भारी रूम हा, एकदम पीसफुल वाटतं. कडपण हा इलेली आहे. हो बाबा उडी मारता जेवणात पडायचं. माथेरान का मासे नाही भेटत तो बाई. आता लवकर जेवा तुम्ही. पुढे पार्क केलं आम्ही आणि आता आम्ही लेक पॉइंट बघू जातो. पूरा सेफ है ना, डरने की बात नहीं ना, टाइगर वेगर कुछ नहीं ना, पूरा अंधेरा है. अभी 11:15 हो गया. काळो का आणि पूर्ण जंगल आहे. हा बघा फुल डान्स चालू आहे तो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी 31 का आमच्या भावीचा बड्डे असता आणि आम्ही बोललो होतो माथेरान का फिरूक जाव म्हणून. तर 31ला म्हणजे 30-31 का सर्व फुल आणि गर्दी पण लय असता. त्यामुळे आज आहे 29 तारीख, म्हणजे 29-30 का आम्ही जातो. 31 का भाविका माथेरान का केक कापूच होतो, पण त्या शक्य नाही. पण भाविका आम्ही माथेरान का घेऊन जातो, तर थंय लय एन्जॉय करणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू आमचं बघत राहा. लेट्स गो. आता डोंबोली स्टेशन का येऊन पोचलो आणि हैसून ट्रेन पकडून आम्ही जाणार डायरेक्ट नेरळ. भावी लेट्स गो. जिया अजून झोपेतच आमची. आम्ही नेरळ स्टेशन का उतरलो आणि लय गर्दी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे आज लय गर्दी आहे. टॉय ट्रेन का पण थंय लय गर्दी आहे आणि हाय टॅक्सी का पण गर्दी आहे. टॉय ट्रेन आमका हवी आहे, ती भेटली तर आमका बेस्टच आहे. नाहीतर मग काहीतरी ई रिक्षा वगैरे हत तिने जाऊ. चला लेट्स गो भावी जिया. आम्ही माथेरान का येऊन पोचलो. जिया का थोडी उलटी झाली आमच्या, थोडीशी, जास्त नाही, थोडीशी झाली. कारण वयना आहात ना त्याच्यामुळे. आणि आज पण गर्दी आहे. ही बघा संडे आज तरी पण गर्दी आहे. तर आता आम्ही आतमध्ये येलो आणि हैसून आता टॉय ट्रेन किंवा घोडे काहीतरी ऑप्शन असणार किंवा ई रिक्षा. बाबल्याचं घोडं मजबूत आहे. तर फायनली आमका ट्रेन चुकलेली असा आणि यांची तोंडा बघा. आता तोंडातलो घास गेलो आमचो नंबर इलो आणि तिकिटा बंद झाली. आणि आता आम्ही फक्त ट्रेनकडे बघत राहतो, बाकी काय नाही. अमन लॉज हे बघा, ट्रेन गेली. आता आमका चलत जाऊचा किंवा ई रिक्षा, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. ही लोक चलत जातात. तर आता आम्ही फायनल चालतच जातो आणि ॲक्च्युली चालतच मजा आहे. ही बोरं घे ना माका. ही कसली आहेत बोरं? ओली आहेत ती, सुकी घेता माका. ही ओली घेत. कशी आहेत ते वाटो? 30 रुपये. हां एक द्या वाट. पाणी आहे ना धुतलेले आहेत. अरे माथेरानच्या सुंदर पाण्यात धुतलेले आहेत, एकदम स्वच्छ सुंदर झऱ्याच्या पाण्यात माथेरानच्या. अरे बापरे, स्कॅनर आहे, नेटवर्क आहे ना फुल. तर आता हे आम्ही बोरा बिरा घेतो आणि खायत आपले रामकृष्ण हरी म्हणत चालत जातो आम्ही. तर आता आम्ही चालत जातो. भावी जिया चालतात आता. रामकृष्ण हरी. तर आता आम्ही हे थांबू घेतलं आणि हे बसली आहेत आणि हे खातात. केक खाया, केक ठेवा माका. हे बघ काय चोरून खातात. आणि आम्ही आता माथेरान का इलो जवळ दमले. हे बघ हा जिया नाही दमला. जिया आमचा नाही दमला बघ, भावी दमला. तर ही ट्रेन इलेली असा आणि हे हात दाखवतं. भावी जिया हात दाखवतं. तर आता आम्ही माथेरान मार्केट का येऊन पोचलो. हे माथेरान मार्केट आहे, म्हणजे तरी किती 15-20 मिनटं आम्ही चाललो आणि हा येऊन पोचलो. आणि आता आम्ही बुक केलं होतो अर्धा तास चाललो. हां पण मजा येईल चालू का. ते माकड वगैरे आहेत आणि ते बोरा वगैरे आम्ही घेतली, पेरू घेतलो, खालं वगैरे.
आणि इलो आता गरम झाला कारण आता वाजल्यात 12 वाजल्यात आणि 12चा आमचा चेक इन आहे आमच्या अलेक्झांडर हेरिटेजमध्ये. थंय आम्ही बुक केलं. तर आता हैसून मार्केटपासून तर 10 मिनिटाच्या अंतरावर हा. आणि घोडेवाले 400 रुपये एका घोड्याक सांगतात. म्हणजे आमका 3 घोडे करूचे लागले 1200 रुपये लागतील. त्यामुळे आम्ही हैसून चालतच जातो आता. एवढं चालत इलो तर आता एवढं तर तेवढं. तर आता थोडं हळूहळू चालत जातो. हे पोलीस स्टेशन पण हा माथेरानचा. हे घोड्यावरसून फिरतात. खय जाऊचं आपल्या विचार ना अलेक्झांडर. अलेक्झांडर पॉइंट आणि अलेक्झांडर हॉटेल आहे बघ. हयच आहे बघा भेटला आमका. चला चला भेटला. हैसून खाली जाऊचा ना. ओनली 7 मिनिट. बापरे अजून 7 मिनिटावर. काय झाडी काय डोंगर बापरे सर्वच मस्त आहे एकदम. असं वाटतं गावात आणि शांतता बघ. आणि रातकिड्यांचा आवाज येता. दुपार किडे असते दुपारचे इवाळतात ते. हेरिटेज हॉटेल काय येऊन पोचलो आणि अलेक्झांडर पॉइंट हा या ह्यो बघा. हे जातात लोक ही बघा. आणि तो नंतर आम्ही बघूक जाणार आहोत पॉइंट. आणि आत्ता सध्या आम्ही अलेक्झांडर हेरिटेज हॉटेल का जातो. चला गाईज येऊन पोचलो. हे बघा अलेक्झांडर हेरिटेज. काय हां रेन फॉरेस्ट रिसॉर्ट. आता नाही पावसाळ्यात होतं. 1907 काय हे झालेला त्याचा जन्म. 120 वर्ष जुना आहे. हाय एंट्री मारलं तर आता थंय जातो चेक इन करतो. टेलिफोन पण आहे दीपाली. फोन पण आहे. एक फोन लाव. नेटवर्क नसला तर काय टेन्शन नाही. आता मी हाय चेक इन केलं आहे आणि हे आहे बसले आहेत. काय हवा चाय पाणी सांगू काय. पाणी सांगू. जेवण भूक लय लागले वाटतं. हां पाणी सांगते. काय कॅरम खेळतास. पाणी सांगते थांबा. आणि हाय टेंटची पण व्यवस्था ते बघा. ते सर्व टेंट वगैरे आहेत. नाही टेंटमध्ये नाही. आणि हाय रूमचे पण व्यवस्था. मोठे टेंट पण आहेत. सर्व व्यवस्था आणि लय मोठा. हा बघा लय भारी आहे. तर आता ह्यो हा दिवसाचो व्ह्यू. तर रात्रीचो व्ह्यू आम्ही तुमका दाखव. पण फिलहाल आता आम्ही पाणी पितो आणि जेवणाचा काय बंदोबस्त हा तो बघतो. आणि बाबलो आता आमका आमच्या रूम जवळ घेऊन जाता. शिडिया चढू चहत. हा बघा आमचा हेरिटेज हया. तर बाबल्यानं आमका हय आमची रूम दाखवल्या ना. तुमका पण दाखवून घेतो. ह्यो आमचो हैसून नजारो हा. ह्यो बघा ह्यो व्ह्यू हा. हय टेंट आहेत. आणि आता आमचो रूम दाखवतो. चला. रूम तर खरंच भारी आहे. एकदम हेरिटेजच हा. ह्यो बघा लय मस्त. आणि महलसारखो हा. राजा महाराजांसारखो. आणि AC हा फुल. आणि खरंच भारी रूम हा. एकदम पीसफुल वाटतं. आणि वॉशरूम हा. हे बघा ह्यो आरसो हा मोठो दीपालीसाठी. हो बघा हे चेअर आहे. हे बघ दीपाली आहे बसून. आणि हे काय राजा महाराजांसारखाच हा. दीपाली तू राणी होणार होता. हे बसायचा दीपाली ह्याच्यावर. आणि मेकअप वगैरे करायचो तू. हे बघ आणलं ना मेकअपचा किट आणल्या ना दीपाली. फणी हाणूक विसरला. सर्व मुसाळ केरात तात मुसाळ केरात गेला सर्व. आणि हा वॉशरूम पण जबरदस्त हा. टाका गेला. तर गायच थांबा मी वॉशरूमचं दाखवला होता. पण जे आतमध्ये गेला तुमका दाखवतोय. तुम्ही हे बघून घ्या रूम. खरंच लय भारी आहे. मस्तच वाटतं अगदी. तर आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन 1:30 वाजलो हा. तर आता आम्ही जेवूक जातो. हे खैसून जातास वाट खैसून ना थैसून ना. चला मंकीले तर माणसा हात थे हकव का. गर्दी आहे जेव. तर हा आता जेवण घेतो आम्ही. काय काय जेवण हा आता बघूया.
काय सॅलड हा, हे काय आहेत पापड, हय चपाती हत, दही वडे हत, हय मटर पनीर, कोबी, डाळ आणि भात आणि ते काहीतरी स्वीट हा. तर एवढा सर्व हा अनलिमिटेड हा, काही घेऊन काही खाऊ शकतास तुम्ही. तर दीपाली हाय आता घेता भरून पैसे वसूल करूच्या, त्यामुळे दीपाली पनीर बिनीर घे काय तर मजबूत. तर माकड पण हा इलेले आहे, हो बा हय उडी मारता जेवणात पडायचं बाकी काय नाही. तो पण आहे दुसरं इलो आहे हो बा, हे बाबा आमच्या जेवणात येता हय बाबा, लांब राहा, बाहेर तुमका जेव खावा ना, खावा आता जेवा काय तर हट. आई शप्पथ, रागावलो तो मेले, उडी मारणारा वाटा खाली. कसा जेवण काय आवडला, पनीर आवडला. माकडीला जिया घाबरला, कधी खाली उडी मारीत सांगता येत नाही. तर हे आम्ही मस्तपैकी जेवतो. डर खरंच भीती वाटता, कधी उडी मारेत अंगावर. तो जेवण चांगला हे का आवडलं. मासे नाहीत ना, व्हेज हा. माथेरान मासे नाही भेटत तो बाई. आता लवकर जेवा तुम्ही, लवकर जेवा. तर मस्तपैकी आता आमचा जेवण झाला, तर आता आम्ही जातो जरा झोपतो, आराम करतो आणि 4 वाजता मग घोडे वगैरे करून किंवा ह्याचा अलेक्झांडर पॉईंट वगैरे हा तो आम्ही फिरतो. चला. आला काय तुमचा रापून ता काय करत ते माकड काय करत. आमची तयारी झालेली असा आणि आम्ही आता हैसून बाहेर जातो आणि पॉईंट बघूक जाऊचे, सनसेट वगैरे बघूक जाऊचे. पण ते घोडे 1,500 रुपये सांगतात 5 पॉईंटचे एकाचे. तरी जिया का आम्ही डबल सीट घेतलं तरी 3 घोडे घेऊचे लागते. मग किती झाले, 3,000-4,500 रुपये. तर काय चालत फिरणार काय तुम्ही सांगा. नाही चालेल, ओके चालेल. 2 घोडे करूया 3,000चे. बघूया कमी जास्त करून. लाईट बंद करतो आणि आम्ही आता आता 3 घोडे केलं. भावी जिया एका घोड्यावर बसल्या, दीपाली एका घोड्यावर बसली आणि मी एका घोड्यावर बसलोय आणि आम्ही राईड करतो. आणि मी एकटोच घोडं चालवतोय, माझ्याबरोबर कोण नाही. ह्यांच्याबरोबर ह्यो रायडर हा, त्यामुळे आता हे लय भीती वाटतं माका. हे बाबा आता खायचा पॉईंट हा, पॉईंट कुठला आता इको पॉईंट का आम्ही जातो. हे बघा माझं घोडो ऐकत नाही कसोचा. कवग्या इला घोड्यावर बसून ऐकत नाही कसाच. हे बघ पिंटो, हे पिंट्या ते पण एकटे बसले. सर्व रायडर आहेत हे बघा, आले. आमचे घोडे पार्क केलो आम्ही आणि आता आम्ही लेक पॉइंट बघूक जातो. चला लेट्स गो. हे खाली जाऊचा नाही, खाली आपल्या घोड्याने नेणार आहेत. आपल्या राईट मारू सांगितले ना त्याने, राईट मारून जायचं. चल. तर हा इको पॉईंट हा आणि किंग एडवर्ड पॉईंट हा. तर थंय आता आम्ही जातो आणि बाकीचे पॉईंट घोड्याने तो फिरवणार आमका. हां चालत फिरूचा लागतं आहे, हय घोडे येत नाही. तर आता आम्ही एक पॉईंट काय इको पॉईंट काय इलो, तो खयचो इको पॉईंट काय माहीत आहे. 2-3 इको पॉईंट आहेत. तर एका इको पॉईंट का आम्ही इलो. तर हे लय लोक आहात, गर्दी पण आहात, बसले आहात हे सर्व. जबरदस्त व्ह्यू वाटता आहे. आणि आता थंय इको पॉईंट का जातो. थंय इको पॉईंट वाटता दीपाली. आपण हा तू जातच थंय. चला चल हे भावी चल. तर फायनली आता आम्ही हा इको पॉईंट का इलो आणि गर्दी पण हा आहे. हे वरडा काहीतरी हो बघा इको पॉईंट लिहिलेलो इको पॉईंट. आणि कोण हाय ओरडत नाहीत. मागच्या वेळी आम्ही इलो होतो ओरडत होते. जियाचा जिया हा आला येता चला येता आवाज आवाजात दम आहो. तो मालवणी आवाज हा, कोकणी आवाज हा. मासे खाऊन
आवाज फुटलेलो. चला चला सगळ्यांचा नाही आवाज येणार, मासे खाणाऱ्यांचा येतं बघ. खाणाऱ्यांचाच आवाज येणार. मजबूत पॉइंट बघून आम्ही आमच्या घोडे पार्क केलेले आहात थंय जात. जिया खैरावला थँक्यू. अरे माथेरान का आमचे व्हिडिओ बघतात, लय मोठी गोष्ट आहे. थँक्यू आमचे सबस्क्रायबर आहेत. ओके होय. माथेरान का मासे नाही ना, नाही तर इला असतो आम्ही. ठीक आहे थँक्यू. चला तर आता आम्ही इको पॉईंट वगैरे बघितलं आणि आता दुसरे पॉईंट बघू जातो. भावी जी एका घोड्यावर बसल्यात, दीपाली आता ह्या घोड्यावर बसता. भावी जिया घाबरला. घोडे वगैरे पार्क केलं आणि आता लेक पॉइंट का जातं. लय पार्किंग फुल झालेली आहे. आई शपथ यांच्या मसून जाऊचा म्हणजे भीतीचा काय. चल लात बीत मारल्यांना कपाळ मोक्ष करून टाकेल. तर आता आम्ही सिलिया पॉइंट का इलो. सिली पॉइंट काय लागलं. सिलिया पॉइंट का आम्ही इलो आणि हायसून सनसेट बघतो. पण माका वाटतं सनसेट होऊन गेलेलो असा. सनसेट दिसला नाही, प्रॉपर झाला नाही सनसेट. हो. आणि हा कुठला गड बोलला. समोरचा कलावंती दुर्ग आहे. हे कलावंती दुर्ग. आडवा डोंगर दिसतो, हा प्रबळगड आहे. कुठला प्रबळगड आहे. प्रबळगड. आडवा डोंगर दिसतो आणि ह्या साईडला इर्शाळगड आहे. थँक्यू. आणि हे आमचे सबस्क्रायबर पण आहेत. हे तुमचं आहे का ज्यूस सेंटर. आमच्या ओके. आम्ही हे लेक पॉइंट का इलो आणि हे आहे बसली आहेत भावीची या दीपाली. लेक पॉइंटचं मजा घेतात. तरी पण तुम्ही घोड्यावरसूनच इला, चालत इलाच नाही. चालत काय इला असतास. अरे ते गिटार कशा घात. हां गिटार घेऊन फोटो काढायचा. आयुष्य भारी हा कायता तो गिटार घेऊन फोटो काढता. तर आता लेक पॉइंट बघून आम्ही आता निघतो. चला भूक लागली हा. झाले आमचे लेक पॉइंट वगैरे आणि आता आम्ही हे बसतो. काळोख पण लय झालेलो आहे. हो बघा पॉइंट फिरून येलो आम्ही. तर मी उतरलाय, अजून घोडं गेलो आणि आता दीपाली उतरता आणि भावी जिया सावकाश उतरा. तर आता थोडं मार्केट फिरतो, नाश्ता बिष्टा करतो. कारण आता हॉटेलचा नाश्ता आमका भेटणार नाही. 7 वाजले आमका हयत. तर जाईपर्यंत आमका वेळ होय. तर हे थोडा फिरतो आणि आम्ही हॉटेल का जातो. आमच्या गार्डन व्ह्यू मध्ये हे जातात नाश्ता करू. बघूया आता काय नाश्ता करतात ते. हे खा भावी जिया, आमचा येऊचा अजून. तर आता आम्ही नाश्ता वगैरे केलं आणि आमच्या अलेक्झांडर हॉटेलवर जातो आता. आणि ते जाऊन अगदी फ्रेश वगैरे होऊन आम्ही जेवू जातो. आता 7:30 वाजले. फायनली आता आम्ही आमच्या हॉटेलवर येऊन पोचलो अलेक्झांडर. आणि हा डीजे बीजे चालू झालेलो हा. आणि हा पूर्ण जंगल आहे. जंगलाच्या आतमध्ये आहे अक्षरशः. रात्रीचा जंगल वाटतं, दिवसाचा नाही वाटत. अलेक्झांडर तर खरंच जबरदस्त व्ह्यू वाटता आणि माहोल एकदम जबरदस्त वाटता. हे झाले का फोटो काढून. ते बाबलो चौथा आलो हा डीजे लावल्या ना. तर आता आम्ही जातो. 9 वाजता जेवण हा. आता 8 वाजले. 9 वाजता जेव घेतो आम्ही. हे चला चप्पल घाला. हे ते गोल गोल फिरवू नका, चक्कर येते का. डान्स नाही करणार. चला काय करतास. ते जेवणा वाढल्याने 9 वाजले. चला जेव वाढला. चष्मो का रात्री दिसणार नाही का तुमका. थंडी पडली ना आता. वाय थंडी पडली बाबा. माथेरान आहे मे महिन्यात थंडी असतात. तर आता थंडीचा सीझन आहे. तर म्हणजे आम्ही आता फ्रेश झालो आम्ही आणि आता जेवण जातो आम्ही. चला काय काय जेवण आता सांगतो. व्हेजच असणार आहे. सावकाश पायरी उतरा. आई सुपर थंडी लागता.
आणि थंड वारो, बाप रे. नशी स्वेटर फायनली आता आम्ही डिनर घेऊन इलो आणि काय काय हा आता दीपाली सांगणार आहे. दुपारी सांगितल्या नव्हता तर आता काय काय आता सांगित. सॅलड पनीरची भाजी, ओके, आईस्क्रीम व्हॅनिला फ्लेवर मध्ये, भात डाळ मिक्स भाजी या, चपाती आणि पापड आणि लोणचा होता. तर आणलो ना आम्ही. तर भावी आहे जिया आहे जेवता आमचा. जियान सुरुवात केल्या ना आणि जियाक थंडी पण लागता आणि आता आम्ही सुरुवात करतो मस्तपैकी. बाहेर आम्ही जेवतो. आता नाईट ट्रॅकला आम्ही जातो आणि हो बाबलो आमच्यासोबत या जंगलाचो राजा. तर हो आता आमचो गाईड हा आणि गाईड आमका घेऊन जाणार हा. कहाँ तक लेके जाएगा? मराठी हिंदी? हिंदी तक. ओके. अलेक्जेंडर पॉइंट पूरा सेफ है ना? डरने की बात नहीं ना? टाइगर वेगर कुछ नहीं ना? पूरा अंधेरा है. अभी 11:15 हो गया. कितना टाइम लगेगा? अरे कितना टाइम लगेगा आने के लिए? 20 मिनट. ओके ओके ठीक है चलो. गाईज है आता ट्रॅकिंग का आमच्या सुरुवात होता आणि आम्ही आता जातो. लाईटी बिटी लावा. अंधेरा कायम रहे किल्वेश. तर आता फुल ट्रॅकिंगला आम्ही आता सुरुवात आमच्या झालेली असा आणि ते सर्व माहिती वगैरे सांगतात. हे लाईट दाखव, लाईट दाखव. प्रेझेंट ना? हजेरी देत राहा मध्ये मध्ये. काळो का आणि पूर्ण जंगल आहे हा बघा. मजा येईल ना? मग मजा येणार. मग हे ज्या घाबरत आमचा तेव्हा भूत बघ तुझ्या मागे या बघ. तर बाबलो पुढे चालता आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्व चालतो. तर खै घेऊन जाता काय माहिती. अलेक्झांडर पॉइंट का आम्ही इलो आणि ह्यो आहे सिटी व्ह्यू दिसता. ह्यो बघा ही पूर्ण सिटी आहे. लाईट अजिबात नाही आहे. हे बघा अजून पण लोक आहात आमच्या बरोबर. हे तर भरपूर आहे आणि आम्ही बॅक टू पॅव्हिलियन चाललो आता. जिया झोप येता? जिया जियाची झोप उडाली वाटतं. ट्रॅकिंग करून इलो आणि हय आता लगबग चालू हा पिक्चर बघूची. तर हय आता पिक्चर लागणारा. तो खयचो पिक्चर लागणारा काय माहीत. आणि ह्यांच्यानी पुढची सीट अडवल्याने आणि लाईट गेली. शो सुरू होणार आता. हो बघा तर हा पिक्चर सुरू होय. मी आपलं आसन असतं होतंय. फुल डान्स चालू आहे तो. हाय भावी या फुल एन्जॉय करतात पिक्चर आणि थिएटर आमचा फुल झालेला. तर आता अर्धवट पिक्चर बघून आम्ही इलो. झोप येता आमका. 12 वाजले. आता आम्ही झोपूक जातो. हे आमचं हॉटेल रिसॉर्ट. हॉटेल नाही रिसॉर्ट. तर मंडळी आमका एकच व्हिडिओ बनवचो होतो म्हणजे आजच्या दिवसाचो आणि उद्याच्या दिवसाचो. आणि आज दिवसभर पूर्ण झाला ते आम्ही सर्व पॉईंट वगैरे फिरलो आणि आता नाईट ट्रॅकिंग झाला. त्यामुळे व्हिडिओ लय मोठो झालो. काय कट करायचं काय नाही तर आमका सर्व तुमका दाखवचा होता. आणि आता मूवी पण चालू झाला तर सर्व तुमका दाखवचा होता. तर त्या एका व्हिडिओत म्हणजे 30 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे आज आम्ही काय करतो हा व्हिडिओ थांबवतो आणि उद्या दुसरा व्हिडिओ चालू करतो. तुला झोप येत की? हो झोप येते. झोप येता कारण 12 वाजले आता. त्यामुळे उद्या दुसरा व्हिडिओ चालू करतो. मग उद्या काय काय आम्ही फिरू किंवा आयसून निघू काय कशाने जाऊ तर सर्व त्या व्हिडिओत दाखव. आणि आज ह्या रूम मध्ये आम्ही ह्या हेरिटेज रूम मध्ये आम्ही राहिलो. ता अलेक्झांडर हेरिटेज 120 वर्ष जुना रिसॉर्ट हा. तर ह्या खरंच एकदम भारीच हा. आणि ह्याची आम्ही राहिलो तर त्याची काय आमका प्राइस पडली आणि जेवण किती रुपये हा काय हा त्या सर्व आम्ही तुमका डिटेलमध्ये उद्याच्या व्हिडिओत सांगणार आहोत. कशात कारण उद्याचं पण व्हिडिओ तुम्ही बघू गावास म्हणून. आणि आता आमका पण झोप येता. बाबू माझं झोप येतं. झोपा झोपा बाबू झोप. आणि जे कसं वाटलं सांग ना. काय आवडलं म्हणजे आजच्या ह्या दिवसभरातला तुला काय आवडलं तर एका शब्दात सांग. वेळ नाही आपल्याकडे.
काय आवडलं म्हणजे ते घोड्यावर फिरलो घोड्यावर फिरलो आणि नाईट ट्रॅकिंग केलं होते. नाईट ट्रॅकिंग केला तर आवडला आणि आम्ही घोड्यावरून सर्व Horse riding. भावी तुला काय आवडलं? ते तुला काय आवडलं? आईस्क्रीम. तेच सेम. हा आणि अजून तिसरं आहे की ते आपण जाऊच होतो त्या मंकी. हा ते डोंबराला दुपारी ते मंकी. हा मंकी लय म्हणजे आम्ही जेवत होतो ना तेव्हा ते खाली येत होते आमचं जेवण घेऊ का वाटी वगैरे घेऊ तर म्हणजे एकदम वेगळंच होतं म्हणजे आमच्या जवळ येत होते तर हिंगा लय मोठी गोष्ट वाटली आणि खरंच भारी होतं आणि ट्रॅकिंग का आता गेलो म्हणजे आजचा दिवस एवढं भारी गेलो ना आणि खरंच मजा येईल आणि त्या क्राऊड पण हा सर्व जे मंडळी पण भरलेला आणि ते सर्व म्हणजे एकदम फ्रेंडली मजा येईल आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा जेव्हा माथेरान पण आपलाच असा आणि अलेक्झांडर हेरिटेज पण आपलाच असा आणि या व्हिडिओचा एंड करतो. बाय. चला झोपा.